सिक्रेट वाईफ भाग 11. इतक्या तिचं लक्ष सोपावर बसलेल्या दक्ष आणि आजोबाकडे जात ते त्यांच्याकडेच बघून हसत होते. तस ती आजोबांच्या पाय पडते. आजोबा तिच्या डोक्यावरून हात ठेवून, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. दक्षा, पण आजोबा बिचारा, अभिची काय हालत होईल 8 बेबी सांभाळता सांभाळता. तो त्याच्याकडे बघून हसून बोलतो. ते ऐकून स्वीटी आपली नजर खाली झुकवते. मी 8 बेबी सांभाळू शकतो, पण बायको सांभाळणं खूप मुश्किल असतं. तो हळूच दक्षच्या कानात म्हणतो. तसं दशला त्याचा हसूच येतं. पण स्वीटीला ते ऐकू ज्ञातं, तशी ती त्याच्याकडे रागाने बघते. जणू नजरेने सांगत होते, रूममध्ये चला मग, सांगते तुम्हाला. अभय तिच्या जवळ जातो आणि तिला जवळ घेतो. अगं बच्चा, त्याच नको ऐकू. मूर्खासारखा काही बोलतच असतो. इतकूच कोकरू ते माझं. लहान आहे ना तू, माझं बाळ. तो तिच्या गालावर किस करत बोलतो. बिचारा, बायकोचा धाक दुसरं काय. थोडी तरी लाज धर, तुझे आजोबा आहेत तुझ्यासमोर. आणि रोमांस झाला असेल तर निघायचं का आपण? तसे ते चौघेही सिंघानिया पॅलेसला जायला निघतात. सिंघानिया पॅलेस. मोठ्या काकूने आणि मॉमने छान स्वयंपाक केला होता. स्मिता वहिनीने छान रांगोळी काढली होती. ओवाळ्याची थालीसुद्धा रेडी केलं होतं. एक थाली कुंकवाच्या पाण्याने भरली होती. मॉमने जसं सांगितलं तसं तसं तिने सगळं केलं होतं. पण तिला हे समजत नव्हतं की हे कशासाठी चालू आहे. बिचारीची विचारायची तितकी हिंमत नव्हती. तितक्यात सक्षम तिथे आला. सक्षम हा दक्ष आणि स्मिताचा मुलगा आहे. तो 4 वर्षांचा आहे. हॉलमध्ये रुक्मिणीबाई, सविता मोठे काका आणि डॅड बसलेले होते. सक्षम डॅडकडे जातो आणि बोलतो, छोटे बाबा चाचू कधी येणार आहे? डॅड त्याला आपल्या मांडीवर बसवतात आणि बोलतात, तो येतच असेल. तोपर्यंत मी खेळायला जातो. माझ्या रूममध्ये चाचू आल्यावर मला आवाज द्या, ओके ना? ओके, ते हसून बोलतात. त्याचं बोलणं ऐकून सगळ्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते, फक्त सविताच्या सोडून. रुक्मिणीबाई, सुजित, तुला सांगून ठेवते, तुझ्या मुलाचे लक्षणे काही ठीक दिसत नाही. आल्यावर कोणाशी नीट बोलला तरी होता का तो? सुजया, मॉम, तू त्याच्याकडे लक्ष नको देऊ. रुक्मिणीबाई, आल्यावर त्याच्यासंग बोल. तू सुजित सोनलशी लग्न करावं म्हणा त्याने. कोणाशी तरी लग्न करावंच लागणार आहे ना, मग आपली सोनलच बरी नाहीये का? सुजिता, मॉम, मागच्या वेळेस पण तू आणि सवितानी त्याच्या प्रेशर आणलं होतं लग्नासाठी. रोज एकच घराणा करायच्या तुम्ही. तो ऑफिसमधून आला नाही की त्याच्या मागे लागायच्या, सोनलशी लग्न कधी करतो म्हणून. रोज पण तुझी आणि त्याचे याच्यावरून भांडण व्हायचे. रोज याच भांडणाला ऐकून आणि या एकच वाक्य ऐकून तो कदरून गेला होता. कामाचं टेन्शन कुठे हलकं होत असतं, तर ते घर असतं. आणि याच घरात रोज त्याच्याभोवती कटकट चालायची, म्हणून त्यांनी हे घर सोडून गेला होता. आता जर परत तू तोच विषय काढला त्याच्यासमोर आणि त्याला राग आला, तर तो परत घर सोडून जाईल. रुक्मिणीबाई, त्याच वाक्य तोडत बोलतात. तर जाऊ दे ना, मग त्याच्या वाचून काय राहिले इथं? सुजिता, ह्यावेळेस तो एकटाच नाही, तर त्याच्यासोबत मी आणि माझी बायको पण जाईल. खूप दिवसानंतर तो घरी येतोय, तर त्याच्यासोबत नीट वागा आणि हा विषय इथे स्टॉप करा. ते रागात बोलतात. त्यांचं बोलणं ऐकून सगळे शॉक होता. आतापर्यंत कितीही भांडण झाली होती तरी त्यांनी घर सोडायचा विषय केला नव्हता. सुजित, तू थोडं शांत हो. अभि येतच असेल आता, त्याच्यासमोर हा विषय नको. तसे सगळे गप्प बसतात. तितक्यात बाहेरून गाडीचा हॉर्नचा आवाज येतो. तसेच सगळे दरवाजापाशी येतात. रुक्मिणीबाई आणि सविता सोफ्यावरच बसून होत्या. त्यांना काही इंटरेस्ट नव्हता. सोनल तिच्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टीला गेली होती, त्यामुळे ती काही घरी नव्हती. सीमाताई स्मिताला कुंकाच्या पाण्याने भरलेली थाल आणि तांदळाने भरलेला कलश आणायचे सांगतात आणि त्या स्वतः आरतीच थाल घेऊन जातात. स्मिता ती घेऊन येते आणि दरवाजापाशी ठेवते. तितक्यात हे तिघेजण येतात. मोठ्या काकूला आणि स्मिताला तर शॉकच लागतो स्वीटीला बघून. तर सीमाताईच्या चेहऱ्यावरून आनंद उसळून वाहत होता. स्वीटी आणि अभय दरवाजापाशी आले. आजोबा आणि दक्ष त्यांच्या मागे उभे होते.
आजोबा आणि दक्ष अभय आणि स्वीटीला साईटला करून आतमध्ये आले. स्वीटी आणि अभय बाहेरच उभा होते. सीमाताईंनी त्या दोघांना ओवाळले. स्वीटी बेटा, हा कलश पायाने लुटून, ह्या पाण्यात पाय बुडून आतमध्ये. इतक्यात दक्षाचा आवाज आला. थांबा वहिनी, असं कसं तुम्ही आता येऊ शकता?